सुगंधा संकल्पला दुसऱ्या रस्त्याने घेऊन त्यांच्या रूमच्या बाल्कनीपर्यंत घेऊन आली. अंशुला खोलीच्या खिडकीला धरून बाहेरच्या अंधाराकडे एकटक पाहत उभी होती. तिच्या मनात विद्युतचे शब्द सतत घुमत होते. तोंड बंद ठेव. माझं नाव जरी घेतलंस ना तर तुझ्या आशिकला तुझ्या आई वडिलांकडे पाठवेन. संकल्प दारात उभा राहून बराच वेळ अंधारात स्वतःचं अस्तित्व शोधणाऱ्या अंशुलाकडे पाहत राहिला. अंशुला इतकी स्वतःच्या विचारात हरवली होती की संकल्प कधी आला हेही तिला कळलं नाही. अंशुला, काय करत आहेस? संकल्पने तिच्या डोक्यावर प्रेमाने हात ठेवत विचारलं. अंशुला दचकून मागे वळली आणि संकल्पकडे पाहू लागली. 2 पावलं मागे जात ती संकल्पकडून चेहरा फिरवून उभी राहिली. अंशुलाचं हे वागणं संकल्पचे प्राण काढत होतं. पण या क्षणी तिच्याकडून नेहमीसारख्या वागण्याची अपेक्षा करणं चुकीचं आहे हे त्याला माहीत होतं. त्याने तिला पुन्हा हाक मारली. अंशुला, इकडे बघ माझ्याकडे. ती मात्र आधीसारखीच खिडकी बाहेरच्या अंधाराकडे पाहत राहिली. प्लीज अंशुला, इकडे बघ. संकल्पने मनाच्या तळापासून तिला आवाज दिला. अंशुलाच्या कानावर पुन्हा संकल्पचा तोच वेदनांनी भरलेला आवाज पडला. तो आवाज ऐकला की ती नेहमी स्वतःचं भान हरवून बसायची. ती हळूच त्याच्याकडे वळली. तिचे मोठे काजळ भरलेले डोळे ज्यात हरवून संकल्प जग विसरून जायचा, आज रडून रडून पूर्ण लाल झाले होते. ते डोळे पाहून संकल्पच्याही डोळ्यात पाणी आलं. तिचे अश्रू पुसण्यासाठी त्याने हात पुढे केला. पण अंशुला चेहरा मागे घेत म्हणाली, सांगा, शेवटी किती दिवस तुम्ही माझे अश्रू पुसत राहणार? तुम्हाला माहित नाही, माझं नशीब देवाने काळ्या शाईने लिहिलं आहे. म्हणूनच मी लहानपणीच माझ्या आई बाबांना गमावलं. काही काळासाठी मी ते विसरले होते, पण हे अश्रू तर माझ्या नशिबातच लिहिलेले आहेत. अंशुलाला अशा प्रकारे कोसळलेलं पाहून संकल्पचा जीव कासावीस झाला. तो म्हणाला, असं अजिबात नाही अंशुला. प्लीज स्वतःच्या नशिबाला दोष देऊ नकोस. माझी समजूत काढू नका सर. मी खरंच अभागी आहे. काकू बरोबरच म्हणतात, मी मनोहूस आहे. माझ्याशी जो कोणी जोडला जातो त्याला फक्त दुःखच मिळतं. समर भैया, काकाजी, आजी आणि आता तुम्ही. माझ्यामुळे सगळ्यांचाच जीव धोक्यात आला आहे. माझ्या नशिबामुळे तुम्हा सगळ्यांना त्रास सहन करावा लागतोय. अंशुलाचं प्रत्येक वाक्य संकल्पचं हृदय छिन्न विछिन्न करत होतं. तरीही तो शांत उभा राहिला. त्याला माहित होतं, या क्षणी तिच्या मनातलं दुःख बाहेर पडणं गरजेचं आहे, नाहीतर ती कधीच पूर्वीसारखी होऊ शकणार नाही. संपूर्ण जगाचं दुःख आपल्या आवाजात साठवत ती म्हणाली, तुम्ही माझ्यापासून दूर व्हा सर. फक्त एका नात्यामुळे तुम्ही माझ्याशी जोडले गेले आहात. कृपया हा साखरपुडा मोडून टाका आणि माझ्या या मनहूस सावलीपासून दूर निघून जा. माझ्यामुळे तुमचं आयुष्यही संकटात आलं आहे, हे मला सहन होणार नाही. इतकं बोलून ती संकल्पकडून तोंड फिरवून उभी राहिली. संकल्प मुळातच फार अधीर स्वभावाचा होता. त्याच्या संयमाची मर्यादा आता संपली होती. त्याने कडक आवाजात म्हटलं, झालं तुझं बोलून की अजून काही बाकी आहे? असेल तर तेही लवकर बोलून टाक मिस यादवंशी. कारण कुणाच्याही अशा फालतू गोष्टी मी फार वेळ ऐकू शकत नाही, हे तुला चांगलंच माहीत आहे. अंशुला हुंदके देत म्हणाली, तुम्ही माझ्यापासून दूर निघून जा सर. त्यातच तुमचं भलं आहे. खरंच मला तेच हवं आहे. संकल्पचा पारा पूर्णपणे चढला. त्याचा राग आता मर्यादेच्या पलीकडे गेला होता. त्याने अंशुलाच्या खांद्याला धरून तिला स्वतःकडे वळवलं आणि तिचे खांदे हलवत म्हणाला, तू हा निर्णय आपल्या दोघांच्या वतीने एकटी कसा काय घेऊ शकतेस की मी साखरपुडा मोडून तुझ्यापासून दूर जावं? अर्ध्या वाटेत तुला एकटं सोडण्यासाठी मी तुला माझे जीवनसाथी बनवलं होतं का? संकल्प तिचे खांदे धरून रागाने तिच्या डोळ्यात पाहत होता. तू असा विचार तरी कसा काय करू शकतेस की मी तुझ्यापासून दूर जाईन? किती सहजपणे म्हणालीस की मी साखरपुडा मोडावा आणि तुझ्यापासून वेगळं व्हावं. तो रागाने थरथरत होता, पण त्याचं हृदय आक्रोश करत होतं. त्याचे डोळे रागाने लाल झाले होते आणि अश्रूंनी भरले होते. संकल्पची ही अवस्था अंशुलाकडून पाहवत नव्हती. तिने आपली नजर दुसरीकडे वळवली. संकल्प म्हणाला, इकडे बघ माझ्याकडे. नजर चुकवून तू माझ्या प्रश्नांपासून वाचू शकत नाहीस मिस अंशुला. त्याने तिचा चेहरा अलगद स्वतःकडे वळवला. अंशुला मान खाली घालून रडतच होती. संकल्प पुन्हा म्हणाला, फक्त तुझ्या असं म्हणण्याने आपल्या दोघांच्या मनात एकमेकांसाठी असलेली भावना संपून जाईल का? तुझ्या एका शब्दाने आपलं नातं संपेल आणि आपण एकमेकांना विसरून जाऊ? सांग मला, हे खरंच शक्य आहे का? मला तर हेही माहीत नाही की तुझ्यापासून दूर राहून मी जिवंतही राहू शकेन की नाही. असं म्हणत त्याने अंशुलाचा हात आपल्या हृदयावर ठेवला. हे जे माझ्या छातीत धडधडत आहे ना, ते तुझंच हृदय आहे.
माझ्या छातीत तुझं हृदय धडधडतंय म्हणून माझे श्वास सुरू आहेत. तुझी ही धडधड परत घेऊन जा, तेव्हाच मी जगू शकेन तुझ्यापासून दूर राहून. तुझं प्रेम माझ्या प्रत्येक नसात रक्त बनून वाहत आहे. जर तू ते माझ्यापासून वेगळं करू शकत असशील तरच मी ते करू शकेन जे तुला हवं आहे. अंशुला शांतपणे उभी राहून आपल्या उदास नजरेने संकल्पकडे पाहत होती. तिने भावनांच्या भरात संकल्पच्या मनात आणि हृदयात जणू ठिणगीच टाकली होती. शेवटी अंशुला तिथेच जमिनीवर बसली. तिने आपलं डोकं गुडघ्यावर टेकवलं आणि मोठ्याने रडू लागली. अंशुलाला अशा प्रकारे रडताना पाहून संकल्प आणखीन अस्वस्थ झाला. तो तिचा चेहरा आपल्या दोन्ही हातात घेत म्हणाला, का स्वतःलाही आणि मलाही इतका त्रास देत आहेस, आणि तोही अशा व्यक्तीसाठी ज्याचं तुझ्या आयुष्यात काहीच महत्व नाही. आणखी एक गोष्ट नीट ऐकून घे, मी तुला मला सोडून कुठेही जाऊ देणार नाही. मग तिच्या डोळ्यात पाहत तो म्हणाला, आता फक्त मृत्यूच तुला माझ्यापासून वेगळं करू शकतो अंशुला, कारण आता तूच माझ्या जगण्याचं कारण बनली आहेस. अंशुलाने संकल्पचा हात आपल्या कोवळ्या तळ हातात घट्ट पकडून ठेवला. ती काही न बोलता संकल्पच्या प्रत्येक शब्दाला आपल्या मनात खोलवर सामावून घेत शांत बसली होती. तिलाही माहित होतं, काहीही झालं तरी त्यांचं एकमेकांवरील प्रेम कधीच कमी होणार नाही. संकल्पच्या सुरक्षतेसाठी त्याच्यापासून दूर जाण्याचा सल्ला देताना ती प्रत्यक्षात स्वतःच्या हृदयाला शिक्षा देत होती. मग संकल्पने तिच्या डोळ्यात पाहत म्हटलं, पुन्हा कधी अशा गोष्टी बोलू नकोस, नाहीतर. अंशुलाने त्याच्या डोळ्यात पाहत निरागसपणे विचारलं, नाहीतर काय कराल तुम्ही? संकल्प हलकस हसला. आज तू मला खूप त्रास दिला आहेस, खूप रडवला आहेस, त्यामुळे आता तुझ्या या चुकीची शिक्षा तर तुला भोगावी लागेलच. असं म्हणत त्याने तिच्या कमरेभोवती हात घालून तिला स्वतःकडे ओढलं. अंशुलाचे श्वास पुन्हा एकदा अडकले. संकल्प तिच्या चेहऱ्यावर वारंवार येणारी ती केसांची बट अलगद बाजूला सारू लागला, जी नेहमी त्याच्या प्रिन्सेसला त्रास द्यायची. संकल्पची ही खोडकर अदा पाहून अंशुला लाजून गेली. तिच्या पापण्या आपोआप मिटल्या. संकल्पने अलगद तिच्या पापण्यांवर चुंबन घेतलं. अंशुला त्याच्या खांद्यावर डोकं ठेवून शांत बसून राहिली. संकल्प तिच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवत बराच वेळ तिच्याशी बोलत राहिला. थोड्या वेळाने त्याला जाणवलं अंशुला झोपली आहे. मग त्याने अलगद तिला उचलून बेडवर झोपवलं आणि हसत म्हणाला, हे बरं आहे प्रिन्सेस, माझी झोप उडवून तू मात्र स्वतः निवांत झोपलीस. तो समोरच्या खुर्चीवर बसून तिच्या चेहऱ्याकडे एकटक पाहत राहिला. तिच्या चेहऱ्यावरचा लहान मुलासारखा निरागसपणा पाहून तो मनात म्हणाला, तुझ्या या निरागस मनात किती दुःख दडवून ठेवलं आहेस तू. तुझं सगळं दुःख मला देऊन टाक एंजल. तू तर माझ्या आयुष्यातली सर्वात मोठी संपत्ती आहेस, आणि आज देवाच्या कृपेने मी माझी ती अमूल्य संपत्ती सुरक्षित परत आणली. तो झोपलेल्या अंशुलाकडे एकटक पाहत बसला होता. तेवढ्यात त्याचा फोन व्हायब्रेट झाला. मोबाईलच्या स्क्रीनवर साहिल कॉलिंग फ्लॅश होत होतं. संकल्पच्या ओठांवर हलकसच मी तू म्हटलं आणि तो बाहेर निघून गेला. बाहेर सुगंधा त्याची वाट पाहत उभी होती. संकल्प निघून जाताच ती आपल्या खोलीत गेली. ज्यावेळी अंशुला आणि संकल्पची कार कॉलेजच्या गेटमधून आत येत होती, त्याच वेळी कॉलेजच्या मागच्या बाजूची कंपाऊंड वॉल ओलांडून 4 मुलं कॉलेज कॅम्पसमध्ये शिरली. अरे आणखीन कोण असणार? तीच ती सैतानाची टोळी. विद्युत आणि त्याचे मित्र लपून छपून चौघही आपल्या रूम मध्ये पोहोचले. खरं तर ते चौघे 2 रूम मध्ये एकत्र राहत होते, त्यामुळे सकाळपासून ते गायब होते याची कुणालाच खबर लागली नव्हती. त्यांनी वेगवेगळ्या कारणांनी आधीच रजेचे अर्ज दिले होते. योजना तर फारच जबरदस्त आखली होती त्यांनी, पण संकल्पच्या धाडसासमोर ती पूर्णपणे फसली. रूम मध्ये पोहोचल्यावर विद्युतने सुटकेचा निश्वास टाकला आणि मित्रांना सावध करत म्हणाला, नालायकांनो, आज तुम्ही फार चुक्या केल्या आहेत, पण गरज आहे म्हणून सोडतोय. मी बनारसमध्ये असतो ना, तर तुमच्यासारख्या भित्र्यांची मला गरजच पडली नसती. उद्यापासून सगळे आपापल्या नेहमीच्या दिनचर्येनुसार वागा, म्हणजे कुणालाही संशय येणार नाही. नारंगने विचारलं, आणि तुझी ती सुंदरी, ती काही सांगणार तर नाही ना? विद्युत कपटीपणे हसत म्हणाला, ती तोंड उघडणार नाही. मी तिची सगळ्यात कमकुवत नस पकडली आहे. आता ती फक्त आवाज न करता तडफडत राहील. इकडे संकल्प आपल्या रूम मध्ये पडून शांतपणे छताकडे पाहत होता. त्याच्या मनात एकच विचार सुरू होता, अंशुला स्वतः सांगेल का की या सगळ्या मागे कोण होतं? आणि जर तिने स्वतः काही सांगितलं नाही तर तिला कसं विचारायचं? याच विचारात संकल्प हरवला होता. तेवढ्यात साहिल खुर्ची ओढून त्याच्या जवळ बसला आणि म्हणाला,
ॲडव्होकेट संकल्प राव, सगळ्या प्रकारात तुम्हीच लढणार आहात का, की तुमच्या या हुशार वकील मित्रालाही एक संधी द्याल? एकदा वापरून तर बघा, पक्क्या वकिलाचा मेंदू आहे माझ्याकडे. संकल्प त्याच्याकडे पाहून हलकसं हसला. अरे, इथे माझी लंका लागली आहे आणि तू मात्र जग्गा जासूस बनून तपासात गुंतलायस. साला नौटंकी कुठला. साहिल गंभीर होत त्याच्या जवळ सरकला. हवं तेवढं शिव्या दे रे, पण एकट्याने इतका त्रास करून घेऊ नकोस. शेवटी मी तुझा मित्र आहे. मला तरी सांग. संकल्पने पडल्या पडल्यास त्याची मान पकडली आणि म्हणाला, माझ्या बदमाश कंपनीसाठी एक गुड न्यूज आहे. तुमच्या सगळ्यांना एक मोठं सरप्राईज देणार आहे मी. साहिल त्याच्याकडे रोखून पाहत म्हणाला, आत्ताच देवदास बनून छताकडे बघत पडला होतास आणि आता बघ कसा मूड बदलला. सांग आता कोणता बॉम्ब फोडणार आहेस? संकल्प हसत म्हणाला, सांगेन सांगेन, एवढा उतावळा का होतोयस? एका महापुरुषाने म्हटलं आहे, सब्र का फल मिठा होता है. तेही तुझ्या त्या आईस्क्रीम सारखं. तीच आईस्क्रीम जी आज ढाब्यावर तू तुझ्या सुग्गू सोबत एकाच कोणामधून खात होतास. साहिल आश्चर्याने संकल्पकडे पाहू लागला. याने हे कधी पाहिलं? याच्या नजरेतून तर काही सुटत नाही. अंशुला बरोबरच म्हणते, लॉर्ड गव्हर्नर कुठला. संकल्पने त्याच्या पाठीवर हलकीशी चापट मारत म्हटलं, काय रे, आईस्क्रीमची चव पुन्हा तोंडात विरघडली का? साहिल लगेच त्याच्यावर झेपावला. तुझ्या त्या आईस्क्रीमचं तर बघतोच. किती कमीना आहेस रे. विषय तुझा चालला होता, मध्ये मला कुठून ओढलंस? दोघे बराच वेळ एकमेकांशी कुस्ती करत राहिले आणि शेवटी दमून झोपले. पण झोपला फक्त साहिल. संकल्पला कुठे झोप येणार होती? तो तर फक्त साहिलचं मन हलकं व्हावं म्हणून त्याच्यासोबत मस्ती करत होता. साहिल झोपताच संकल्प शांतपणे उठला आणि बाल्कनीमध्ये गेला. त्याने ज्युनियर विंग मधल्या एका मुलाला फोन लावला. इथे राहुलच्या मोबाईल स्क्रीनवर मिस्टर ॲरोगंट हे नाव फ्लॅश होऊ लागलं. तो घाबरून उठून बसला. हॅलो सर, सॉरी सर, माझा डोळा लागला होता. संकल्प शांतपणे म्हणाला, सॉरीची गरज नाही राहुल, एक महत्वाचं काम आलं आहे म्हणून तुला यावेळी उठवावं लागलं. राहुल नम्रपणे म्हणाला, काही हरकत नाही सर, सांगा काय काम आहे? संकल्प म्हणाला, एक विनंती आहे. तुमच्या ज्युनियर विंग मध्ये विद्युत चौधरी नावाचा नवीन मुलगा आला आहे. गेल्या 3 दिवसाचा आणि उद्याचा त्याचा पूर्ण शेड्यूल मला हवा आहे, आत्ताच. राहुल लगेच म्हणाला, ओके सर, मी माहिती काढून तुम्हाला कॉल करतो. जवळजवळ तासाभराने राहुलचा फोन आला. त्याने विद्युतची सगळी माहिती दिली आणि शेवटी एक महत्वाची गोष्टही सांगितली. सर, विद्युत रोज सकाळी त्याच्या 3 मित्रांसोबत कॉलेजच्या बाहेरच्या टेकडीवर जॉगिंगला जातो. थँक्यू ब्रो, गुड नाईट, असं म्हणत संकल्पने फोन ठेवला. फोन ठेवता संकल्पच्या ओठांवर एक तिरकस स्माईल उमटली. पण डोळ्यात संतापाच्या लाल रेषा स्पष्ट दिसत होत्या. दात घट्ट आवळत तो स्वतःशीच म्हणाला, माझ्या एंजलच्या निष्पाप मनाला त्रास दिलायस, शिक्षा तर तुला मिळणारच आणि तीही उद्याच, कारण राव संकल्प सिंग कोणाचंही उदार ठेवत नाही. उद्या भेटूच. हे म्हणत तो आपल्या बेडवर जाऊन पडला. दुसऱ्या दिवशी पहाटे 5 वाजता ज्युनियर विंग मधले 4 मुलं ट्रॅक सूट घालून जॉगिंगसाठी हॉस्टेल बाहेर पडले. त्यांच्या काही मिनिटांनी सिनियर विंग मधून मिस्टर ॲरोगंटही आपल्या धन्नूला घेऊन बाहेर पडले. आता तुम्हाला वाटेल ही धन्नू कोण? अहो, त्यांच्या व्यक्तिमत्वाला शोभेल अशी त्यांची आवडती मोटरसायकल. प्रेमाने ते तिला धन्नू म्हणायचे. विद्युत टेकडीवर पोहोचला आणि एका क्षणासाठी त्याचा श्वासच अडकला. समोर थोड्याच अंतरावर मोटरसायकलला टेकून हात बांधून अगदी निवांत उभा असलेला संकल्प फक्त त्याच्याकडेच रोखून पाहत होता. विद्युतचे पाय जागीच थांबले. तो आपल्या मित्रांना कुजबुजत म्हणाला, हा कमीना इथे काय करतोय? नारंग म्हणाला, अरे, हे तर संकल्प सर आहेत, चला दुसऱ्या रस्त्याने निघूया. त्यांचा चेहरा बघूनच वाटतंय आज कोणाची तरी धुलाई होणार. विद्युतने रागाने त्याचा हात पकडला. अरे साल्या, आपण 4 जण आहोत आणि तो एकटा. आपण त्याचे हात पाय मोडून टाकू. जिम मध्ये मोठ्या मोठ्या गप्पा मारतोस ना, आता वेळ आली तर हवा निघाली का तुझी? नारंग घाबरत म्हणाला, अरे जिमचीच तर गोष्ट करतोय. तू नवीन आहेस म्हणून तुला माहित नाही. हा जिम करायला लागला ना की मुली तर मुली, मुलंही उभे राहून त्याच्याकडे बघत राहतात. मला माफ कर, मला माझी हाडं मोडून घ्यायची नाहीत. विद्युत नवीन होता पण त्याचे मित्र जुने होते. संकल्पचा ॲटिट्यूड आणि त्याचा भयंकर राग त्यांनी अनेकदा पाहिला होता, म्हणून ते थोडं अंतर ठेवून जाऊन उभे राहिले. नारंग म्हणाला, एक गोष्ट मात्र तू आम्हाला सांगितली नव्हती. त्या मुलीच्या नादात तू संकल्प सरांशी वैर घेतला आहेस. हातपाय त्याचे नाही आपले मोडणार आहेत
आणि कुठून कुठून किती मोडतील याचा तुला अंदाजही नाही. विद्युत रडवेला चेहरा करून म्हणाला, असं काय आहे त्याच्यात की तुम्ही सगळे इतके घाबरताय, जणू प्रत्यक्ष यमराजच समोर उभा आहे. नारंग म्हणाला, समोर जो उभा आहे ना, तो यमराजचाच नवीन व्हर्जन आहे, फक्त म्हशीऐवजी बाईकवर फिरतो. हे म्हणत नारंग आणि बाकीचे दोघे मागे सरकू लागले. विद्युत चिडून म्हणाला, कसले मित्र आहात रे तुम्ही, संकटात साथ देण्याऐवजी मलाच घाबरवताय. नारंग म्हणाला, भाऊ, तो धीर देण्या इतकं तरी तुला शाबूत ठेवेल ना. अजून वेळ गेलेली नाही. माफी माग आणि गपचूप इथून निघून जा, नाहीतर स्वतःच्या पायांनी चालण्याच्या लायकीचाही राहणार नाहीस. विद्युत हट्टाने म्हणाला, ज्यांना जायचंय ते जाऊ द्या, मी तर याला इथेच धूळ चारून जाणार. विद्युतनेही चांगली बॉडी बनवली होती. स्वतःच्या ताकदीचा त्यालाही प्रचंड गर्व होता. आता मागे हटणं त्याच्या अहंकाराला मान्य नव्हतं. त्याने शर्टाच्या बाह्या वर चढवल्या आणि पुढे चालू लागला. संकल्प मात्र त्याच जागी त्याच थाटात उभा राहून त्याच्याकडे एकटक पाहत होता. विद्युतचे मित्र मागे वळून निघताना पाहून संकल्प मोठ्याने ओरडला, थांबा. तिघेही जिथे होते तिथे स्थिरून उभे राहिले. संकल्प शांत पण धारदार आवाजात म्हणाला, तुम्ही निघून गेलात तर या कोल्ह्याला खांदा कोण देणार. मी याचा हिशेब चुकता करेपर्यंत तुमच्यापैकी कुणीही जागेवरून हलायचा प्रयत्न करायचा नाही. मग संकल्पने आपले सनग्लासेस बाईकवर ठेवले आणि थेट विद्युत समोर जाऊन उभा राहिला. विद्युत एक पाऊल मागे सरकत म्हणाला, हे तेवर कोणाला दाखवतोयस. आज तुलाही कळेल कोल्हा कोण आहे, कारण आज पहिल्यांदाच तुझा सामना खऱ्या मर्दाशी झालाय. संकल्प त्याची खिल्ली उडवत म्हणाला, ओ खरंच, स्वतःला मर्द समजतोयस. पुढच्या क्षणी त्याचा आवाज संतापाने भरला, अरे भित्र्या, इतकं सुद्धा माहित नाही का, खरा मर्द कधीच लपून एखाद्या एकट्या मुलीवर हात उचलत नाही. इतकाच मर्द होतास तर माझ्या समोर आला असतास. माझ्या एंजलकडे वाईट नजरेने पाहिलंस, तुझे डोळे काढून तुझ्याच हातावर ठेवले असते मी. संकल्पच्या डोळ्यात अक्षरशः अंगार धगधगत होता. पण आज विद्युतचं नशीबच खराब होतं. विचार न करता तो बडबडतच राहिला, मी तुझ्या एंजलला तुझ्या नाकाखालून उचलून घेऊन गेलो आणि तू काहीच करू शकला नाहीस. कसला आशिक आहेस रे, स्वतःच्या एंजलला सोडून दुसऱ्या मुलीला सांभाळायला गेलास. इथे नारंग हळूच आपल्या मित्राच्या कानात कुजबुजला, आज तर हा स्वतःच्या पायाने परत जाणार नाही. याने स्वतःचीच व्यवस्था स्वतःच करून घेतली. आय विल किल यू, असं ओरडत संकल्पने त्याला सावरण्याची एक क्षणाचीही संधी न देता त्याच्या चेहऱ्यावर एका मागोमाग एक जबरदस्त ठोसे लगावले. अचानक झालेल्या त्या प्रहाराने विद्युत डगमगत थेट जमिनीवर कोसळला. त्या एका क्षणातच विद्युतला संकल्पची ताकद आणि हिंमत दोघांची जाणीव झाली. मग त्याने नवा डाव खेळण्याचा प्रयत्न केला. ओठाच्या कोपऱ्यातून वाहणारं रक्त पुसत तो म्हणाला, जिच्यासाठी तू माझ्याशी भांडतोयस ना, ती लहानपणापासून माझी होती. माझ्यासोबत ऐश करून मला सोडून आली, तर तुला सोडायला तिला 4 दिवसही लागणार नाहीत. आता मात्र संकल्प आणखीनच संतापला. माझ्या एंजल बद्दल असं बोलण्याआधी याचा चेहरा का नाही फोडला मी, असं त्याला वाटलं. त्याने विद्युतवर लाथाबुक्क्यांचा अक्षरशः वर्षाव केला. विद्युतही व्यायाम करणारा तरुण होता, पण अंशुलाच्या मिस्टर अकडूचा एकही वार तो सहन करू शकला नाही. तो जमिनीवर आडवा पडला. शेवटी संकल्पने एक जोरात लाथ मारत म्हटलं, आज तुझे प्राण फक्त यासाठी सोडतोय कारण माझी एंजल सुखरूप आहे. यानंतर पुन्हा अंशुलाच्या आसपासही दिसलास ना, तर तुझा श्वास बंद करायला मला एक क्षणही लागणार नाही. हे म्हणत त्याने विद्युतचा जबडा पकडून त्याला उचललं आणि पुन्हा जोरात जमिनीवर आपटलं. दूर उभ्या असलेल्या त्यांच्या मित्राकडे पाहून तो म्हणाला, याला घेऊन जा आणि मलमपट्टी करून घ्या. शेवटी कुणा आईचा एकुलता एक मुलगा आहे म्हणून आज जिवंत सोडलंय. असं म्हणत त्याने हात झटकले. बाईकवर ठेवलेले सनग्लासेस डोळ्यावर चढवले, केसांवरून हात फिरवला आणि आपल्या धन्नोवर बसून नेहमीच्या रुबाबात तिथून निघून गेला. तो निघून जाताच विद्युतने शर्टाने चेहऱ्यावरचं रक्त पुसलं आणि दात ओठ खात म्हणाला, संकल्प, तू सापाच्या शेपटीवर पाय ठेवला आहेस. तुझ्या एंजलच्या प्रत्येक श्वासाचा हिशेब घेईन मी. पहाट होताच अंशुलाचे काका कमल किशोर यादवंशी आणि भाऊ समर प्रिन्सिपलच्या ड्रॉइंग रूम मध्ये बसले होते. पुण्यात पोहोचताच त्यांनी प्रिन्सिपलला आपल्या येण्याची माहिती दिली होती आणि त्यांनी त्यांना घरीच बोलावलं होतं. विद्युतची धुलाई करून समरचा फोन येताच संकल्पही थेट प्रिन्सिपलच्या घरी पोहोचला. अंशुलाचे काका आणि भाऊ खूप घाबरलेले होते. प्रिन्सिपल म्हणाले, तुम्ही अजिबात काळजी करू नका.
मग संकल्पकडे पाहत ते पुढे म्हणाले, आज तुमची मुलगी सुखरूप आहे ती फक्त या तरुणामुळे. हा आमच्या कॉलेजचा हिरा आहे. दोघांनीही हसत संकल्पकडे पाहिलं. समर मनातच म्हणाला, म्हणूनच तर आम्ही याला आमच्या अंशूसाठी निवडलं आहे. थोड्याच वेळात अंशुलाही तिथे आली. येता क्षणी ती आपल्या भावाला बिलगून जोरजोरात रडू लागली. समरने आपल्या लाडक्या बहिणीला मिठीत घेतलं. त्याच्या डोळ्यातही पाणी आलं होतं. माफ कर ग बाळा, आम्ही तुझी नीट काळजी घेऊ शकलो नाही. अंशुलाने त्याच्या तोंडावर हात ठेवत म्हटलं, नाही भैया, तुम्ही काका आणि आजी आहात म्हणून मी आज जिवंत तरी आहे, नाहीतर कधीचीच मरून गेले असते. कमल किशोरजींनीही आपल्या भावाच्या लाडक्या मुलीला प्रेमाने मिठी मारली. प्रिन्सिपलने त्यांना आश्वासन दिलं की हॉस्टेलची सुरक्षा आणखीन कडक केली जाईल आणि अंशुलालाही स्वतःची विशेष काळजी घ्यायला सांगितलं. थोड्याच वेळात कमल किशोरजींचे पोलीस विभागात उच्च पदावर असलेले एक मित्र तिथे आले. ज्या काळ्या बलेरो मधून अंशुलाचं अपहरण झालं होतं ती गाडी कॉलेजमधून जप्त करण्यात आली, कारण त्याच गाडीच्या माध्यमातून गुन्हेगारांपर्यंत पोहोचता येणार होतं. समरने मनाशी ठरवलं होतं, या गुन्हेगारांना सोडायचं नाही, शांतपणे त्यांना त्यांच्या योग्य अंजामापर्यंत पोहोचवायचंच. पण मिस्टर ॲरोगंटचं काय? ते तर स्वतःच म्हणायचे, मी खूप अधीर आहे. मग आपल्या एंजलच्या गुन्हेगाराला शिक्षा देण्यासाठी त्यांच्याकडे संयम कुठून असणार? त्यांनी तर आपल्या पद्धतीने त्याला अर्धी शिक्षा आधीच दिली होती. पण त्यांच्या या कारनाम्याची कल्पना अजून कुणालाच नव्हती. थोड्या वेळाने अंशुला आपल्या काका आणि भावासोबत हॉटेलमध्ये निघून गेली. संकल्पने दुपारी हॉटेलमध्ये येण्याचं सांगितलं आणि तो हॉस्टेलकडे परतला, कारण अजून मोहिता आणि नमिताचाही हिशेब बाकी होता. पण सकाळपासूनच मोहिता हॉस्टेलमधून गायब होती. बहुधा संकल्प विद्युतचा हिशेब चुकता करायला गेला होता, त्याच वेळी ती निघून गेली होती. संकल्पला हे समजताच तो संतापाने गुरगुरला, काही हरकत नाही मोहिता, संकल्पराव पासून किती दिवस पळणार तू? तुला काय वाटतं, अंशुलाचं अपहरण व्हावं म्हणून तू जो सगळा ड्रामा केलास तो मला समजला नाही? एक मुलगी असून तू दुसऱ्या निष्पाप मुलीचा जीव धोक्यात कसा घालू शकतेस? आय एम सरप्राईज तू इतक्या खालच्या पातळीला जाऊ शकतेस. संकल्पचंही आज कॉलेजमध्ये मन लागत नव्हतं, कारण त्याची प्रिन्सेस तर त्याचे श्वासच सोबत घेऊन गेली होती. दुपारी संकल्प हॉटेलमध्ये पोहोचला. त्याने समरला फोन करून रिसेप्शनवर बोलावलं. दोघं हॉटेलच्या रेस्टॉरंटमध्ये बसून कॉफी पीत गप्पा मारत होते. संकल्पने विचारलं, अंशुलाने त्याचं नाव सांगितलं का? समर काळजी आणि दुःखाने म्हणाला, ती फक्त एकच गोष्ट पुन्हा पुन्हा सांगते, तिने कोणालाच ओळखलं नाही, कारण तिघांच्याही चेहऱ्यावर कापड बांधलेलं होतं. मला तिच्यावर जास्त दबाव टाकायचा नाहीये, उगाचच ती अजून त्रासून जाईल. थोडं शांत होऊ दे, मग निवांत बोलू. संकल्प उठून उभा राहिला. समर, इफ यू डोंट माइंड, मला अंशुलाला भेटायचं आहे. समर त्याला अंशुलाच्या रूममध्ये घेऊन गेला. अंशुला झोपली आहे हे त्याला माहीत होतं, म्हणून त्याने डुप्लिकेट किल्लीने दरवाजा उघडला आणि स्वतः आपल्या रूममध्ये निघून गेला. संकल्पला आपल्या प्रिन्सेसला भेटण्यासाठी कसलाच संकोच नव्हता, म्हणूनच त्याने समर समोर आपली इच्छा स्पष्टपणे व्यक्त केली. तो तसाच होता. दुसरे काय विचार करतील याने त्याला काहीच फरक पडत नव्हता. रूममध्ये पोहोचल्यावर त्याने पाहिलं, अंशुला बेडच्या एका कोपऱ्यात आकसून गाढ झोपली होती. संकल्प आल्यासही तिला कळलं नाही, मात्र त्याच्या चाहुलीने तिने हलकीशी कूस बदलली, थोडी चुळबुळ केली आणि चादर डोक्यावर ओढून पुन्हा झोपली. संकल्प तिच्या जवळ येत हसत म्हणाला, कमाल आहे प्रिन्सेस, माझ्या दिवसाचं चैन आणि रात्रीची झोप उडवून तू इतक्या शांतपणे कशी झोपू शकतेस? तो झोपलेल्या अंशुलाच्या चेहऱ्याकडे एकटक पाहत राहिला. क्षणभर त्याच्या मनात आलं, इतकं सगळं सहन करून किती अवघडीने झोप लागली असेल, किती गोड बाहुलीसारखी दिसते, झोपू दे तिला. पण लगेच त्याला आठवलं की तो एका महत्वाच्या कामासाठी इथे आला आहे, त्यासाठी आपल्या एंजलची झोप मोडणं भाग होतं. तो तिच्या अगदी जवळ उभा राहिला. प्रिन्सेस, आता उठ ना, अजून किती झोपणार? मला बेचैन करून तू इतक्या आरामात कशी झोपू शकतेस? दिस इज नॉट फेअर प्रिन्सेस. असं म्हणत तो अलगद तिच्या कानाजवळ झोपला. अंशुला आळस देत पुटपुटली, झोपू द्या ना भैया, फक्त 5 मिनिटं, आणि पुन्हा झोपली. तिच्या त्या बिनधास्त बोलण्यावर संकल्प हलकसं हसला. चालेल, निदान अशा वेळी तरी तू माझ्यापासून चेहरा लपवणार नाहीस, मनसोक्त तुला पाहण्याचं समाधान तरी मिळेल. संकल्पचा आवाज कानावर पडताच अंशुलाने चादरीखालीच घाबरत डोळे उघडले. हे देवा, हे खरंच माझ्या जवळ उभे आहेत का? आता मी काय करू?
संकल्पने चादरीवरूनच तिच्या थरथरणाऱ्या पापण्या पाहिल्या. तो हलकेच हसला आणि अलगद तिच्या चेहऱ्यावरची चादर खाली सरकवली. सर, तुम्ही? एवढंच अंशुलाच्या तोंडून बाहेर पडलं. संकल्प तिच्या जवळ येऊन बसला. अंशुलाही उठून बसली आणि विस्कटलेले केस नीट करण्याचा निष्फळ प्रयत्न करू लागली. संकल्पने अलगद तिचा हात थांबवला आणि तिची विस्कटलेली बट हळूवार कानामागे सारली. तिचे मोठे काळेभोर डोळे लाजेने वर उचलतच नव्हते. संकल्पला हा क्षण आपल्या डोळ्यात कायमचा साठवून ठेवायचा होता. तिची हुनवटी अलगद वर करत तो म्हणाला, सॉरी प्रिन्सेस, तुझी झोप मोडली, पण तुझ्या भावाकडून फक्त थोडा वेळ मागून आलो होतो. तुला भेटल्याशिवाय आणि तुझ्या डोळ्यात माझं प्रतिबिंब पाहिल्याशिवाय मी जाऊच शकलो नसतो. तिचा चेहरा आपल्या तळ हातात धरून तो तिची झोप मोडल्याबद्दल माफी मागत होता. तो पुढे म्हणाला, आणि आता तुझा हा झोपलेला निरागस चेहरा आणि अशी लाजून स्वतःच गुंडाळून बसलेली तू, हे सगळं पाहून माझं बिचारं मन तर अगदी बैमान व्हायला लागलं आहे. असं म्हणत तो तिच्या कानाजवळ हळूच झुकला आणि लाजेने बिटलेल्या तिच्या दोन्ही पापण्यांवर एका मागून एक हळूच किस केलं. अंशुला आणखीनच स्वतःमध्ये गुंडाळली गेली. संकल्पने तिला अलगद आपल्या मिठीत घेतलं. काही क्षण दोघे तसेच शांत बसून एकमेकांच्या सहवासाची ऊब अनुभवत राहिले. मग त्याने तिला नीट बसवलं. तिचा हात आपल्या हातात घेतला आणि म्हणाला, प्रिन्सेस, मला तुला दुखवायचं नाहीये, पण एक गोष्ट विचारणं माझ्यासाठी खूप गरजेचं आहे. वचन दे, माझ्यापासून काहीही लपवणार नाहीस. अंशुलाने क्षणातच आपला हात त्याच्या हातातून सोडावून घेतला आणि मान खाली घालून बसली. सांग एंजल, विचारू शकतो ना? अंशुलाने फक्त मान हलवून होकार दिला. संकल्पने गंभीर आवाजात विचारलं, त्या कारच्या मागच्या सीटवर तुझ्या शेजारी रिव्हॉल्वर हातात घेऊन कोण बसलं होतं? अंशुलाने एकदा खोल नजरेने त्याच्याकडे पाहिलं आणि शांतपणे म्हणाली, त्यांच्या चेहऱ्यावर कापड बांधलेलं होतं. मी कोणालाच ओळखू शकले नाही. संकल्पने तिचा हात घट्ट पकडून तिला आपल्या जवळ ओढलं. ती सरळ त्याच्या मिठीत आली. तो तिच्याकडे रागाने पाहत म्हणाला, तुला नाही वाटत का तुझ्या या शांततेमुळे ते लोक शिक्षेपासून वाचतील? अंशुलाच्या डोळ्यात पुन्हा अश्रू दाटले. ती हळूच म्हणाली, मी काहीही लपवत नाहीये, जे खरं आहे तेच सांगते. संकल्पने तिचा चेहरा वर केला आणि म्हणाला, माझ्याकडे बघ अंशुला. तिने आपली नजर त्याच्या चेहऱ्यावर स्थिर केली. संकल्प म्हणाला, मला माहित आहे कुठली तरी भीती आहे जी तुला खरं सांगण्यापासून थांबवत आहे. अंशुलाच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. संकल्पने तिचं डोकं आपल्या छातीशी टेकवत हळूच विचारलं, माझ्यावर विश्वास आहे ना? अंशुलाने हलक्या आवाजात आहे असं उत्तर दिलं. संकल्प म्हणाला, जर माझ्यावर विश्वास आहे तर सगळं खरंच खरं सांग. बसमधून ते त्या कारमध्ये जाईपर्यंत जे काही घडलं ते सगळं, आणि मला तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे की तू माझ्यापासून काहीही लपवणार नाहीस. अंशुलाने शांतपणे आपलं डोकं संकल्पच्या खांद्यावर टेकवलं. मित्रांनो, दुःख आणि संकट नात्यांना तुटू देत नाहीत, उलट त्यांना आणखीन खोलवर जोडतात. आता या प्रेमाच्या प्रवासात पुढे काय घडणार हे जाणून घेण्यासाठी माझा पुढचा व्हिडिओ नक्की पहा. आजचा भाग तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.